हरे कृष्ण. हरे आपण कृष्ण चालू माता. करूया हरे आता. कृष्ण माताजी. हे म्हणते मंगलाचरण आपण चालू करूया. कृष्ण माता. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आता आपण चालू करूया भक्ती रसामृत सिंधू. तर आज आपण जे भक्ती रसामृत मध्ये शिकणार आहोत म्हणजे भक्ती रसामृतचा जो सर्वात महत्वाचा श्लोक आहे किंवा सर्वात महत्वाचं जे भक्ती रसामृत सिंधू मध्ये जे आहे ते आपल्याला एका श्लोकामध्ये दिसतं आणि त्या श्लोकाला किंवा त्या सूत्राला परिभाषा सूत्र असं म्हणतात किंवा त्याला आपण जर इंग्लिशमध्ये बोलायचं असेल तर फाउंडेशन प्रिन्सिपल असं म्हणूया किंवा फाउंडेशन सूत्र किंवा एक फॉर्म्युला आहे की तुम्ही त्या फॉर्म्युला जर मॅग्निफाय केलं लेन्स मधून बघितलं आणि मॅग्निफाय केलं तर मग तुम्हाला काय दिसतं हे भक्ती रसामृत सिंधूचं पुस्तक दिसतं. म्हणजे त्या एका सूत्रावर हे भक्ती रसामृत सिंधू लिहिलेलं आहे. तर ते जे तो जो श्लोक आहे तो असा आहे. अन्याभिलाषिता शून्य ज्ञान कर्मादि अनावृतम अनुकूलेन कृष्णानुशीलनम भक्ती उत्तमम. म्हणजे हा श्लोक आहे. या श्लोकावर हे पूर्ण भक्ती रसामृत सिंधू लिहिलेला आहे किंवा हा भक्ती रसामृतचा एक फॉर्म्युला म्हटला तर हा श्लोक आहे. तर यातला आपण सगळं म्हणजे एक एक शब्द बघणार आहोत या श्लोकामध्ये काय लिहिलंय. मग श्रीला प्रभुपादांनी आपल्याला काय सांगितलंय आणि हे आता म्हणजे प्रत्येक जे हे असतं प्रत्येक पुराण असू दे कुठलंही भगवद्गीता असू दे भागवतम असू दे चैतन्य चरितामृत असू दे तर हे जे असे ग्रंथ आहेत प्रत्येक ग्रंथामध्ये एक फॉर्म्युला दिलेला असतो किंवा एक परिभाषा सूत्र असतं. तर आता समजा जर मी तुम्हाला म्हटलं आता तुम्ही श्रीमद भागवतम आज झालं का सर्वांचं पहिला स्कंद? हो माताजी पूर्ण केला.
हो हो माताजी चालते. हो, तर मग आता मला सांगा बरं, की तुम्ही आता हे श्रीमद भागवतम वाचलं. आता श्रीमद भागवतम मधला जो परिभाषा सूत्र आहे तो कोणता आहे? तो पहिल्याच कॅन्टोमध्ये आहे, पहिल्या स्कंदामध्ये. तर तुम्हाला काही गेसवर्क करता येतं का? हा, हरे कृष्ण. हा, बोला. माताजी, हा तो पहिल्या ह्याच्यातला जो श्लोक आहे, सत्यम परम धीमहि, म्हणजे श्रीकृष्ण हेच सर्वश्रेष्ठ आहेत आणि त्यांच्यावरती मी ध्यान आता लावतो, अशा या बरं अर्थाने. हा. बरं, आणि काही गेसेस? कोणाला हे करायचंय? गेस गेस करू शकता तुम्ही. बरं, मी सांगते. या मधला 1.3.28 हा जो श्लोक आहे पहिल्या स्कंदातला, तो या श्रीमद भागवतमचा सूत्र आहे. तो असा आहे, एते चांश कला पुंसा कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारीर्व्याकुलं लोकम मृडयंती युगे युगे. हा जो श्लोक आहे याच्यामध्ये काय म्हटलं, कृष्ण हे स्वयं भगवान आहेत. हा, आणि आता हा श्लोकाचा जो अनुवाद आहे ना, माझ्याकडे इंग्लिश मध्ये आहे. पण मग तुमच्याकडे क्षितिजा हो, आहे माताजी, हा माझ्याकडे. तुम्ही वाचू का? फक्त हा हे वाचा, ट्रान्सलेशन, अनुवाद. हा, हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सर्व भगवंतांचे अंशावतार अथवा कलावतार आहेत, परंतु श्रीकृष्ण हे साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. जेव्हा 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 नास्तिक लोक उपद्रव देतात, तेव्हा तेव्हा आस्तिक लोकांना संरक्षण देण्यासाठी भगवंतांचे असे हे अवतार ग्रह लोकातून प्रकट होत असतात. हरे कृष्ण. तर हा जो परिभाष सूत्र आहे, हा कोणी आयडेंटिफाय केला? श्रील जीव गोस्वामी यांनी सांगितलं की श्रीमद भागवतमचा सर्वात महत्वाचा जो श्लोक आहे तो हा आहे, की ज्याच्यावर हे पूर्ण भागवत बेस्ड आहे. तर आता ब्रह्मसंहितेतला जो परिभाषा सूत्र आहे तो आता तुम्ही खूपदा ऐकला असेल. तर तो ईश्वर परमकृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदि गोविंद सर्व कारण कारणम असा आहे. तर इकडे आपल्याला दोन्हीही सूत्रामध्ये एक सिमिलॅरिटी दिसते, की कृष्ण हेच परम आहेत. परत ते सच्चिदानंद विग्रह आहे, म्हणजे त्यांना फॉर्म आहे. तर इकडे सुद्धा सांगितलं की कृष्ण हे स्वयं भगवान आहेत भागवतम मध्ये. तर आता हे जे भक्ती रसामृत सिंधू आहे, तर आता या भक्ती रसामृत सिंधू मध्ये आता जो आम्ही श्लोक सांगितलेला आहे, अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादि अनावृतम, तर याच्यामध्ये आपल्याला व्याख्या दिली आहे की शुद्ध भक्ती ही कशी असते. पहिल्यांदा ती व्याख्या आपण जाणून घेऊया, मग पुढे पुढे आपण जसे पुढच्या चॅप्टर्स मध्ये जाऊ तसतसं उत्तम भक्ती कशी आहे, ती कशी करावी, हे आपल्याला रूप गोस्वामींनी सांगितलंय. आता या सूत्राचं जे मला इकडे त्याचं हे दिसत नाहीये हिंदीमध्ये ट्रान्सलेशन. हा, इकडे त्यांनी अध्याय एकच चालू केला आहे. हा, आता इकडे त्यांनी अर्थ दिलेला आहे, मी इंग्लिश मध्ये सुद्धा वाचते. भक्ति रसामृत सिंधु में श्रील रूप गोस्वामी द्वारा वर्णित लक्षणों के अनुसार शुद्ध भक्त के स्वरूप का संक्षिप्त निरूपण इस प्रकार है। वह सदा अनुकूल भाव से श्री कृष्ण की सेवा के परायण रहता है। ऐसी कृष्ण भावना भावित क्रियाओं की शुद्धता को बनाए रखने के लिए आवश्यक है कि वह सब प्रकार की प्राकृत इच्छाओं
और मनोधर्म से मुक्त हो। भगवत सेवा करने की इच्छा के अतिरिक्त अन्य सभी इच्छाएं प्राकृत है। साथ ही उस मनोधर्मी का भी निषेध है जिससे अंत में शून्यवाद अथवा निर्विशेषवाद का निष्कर्ष निकले। तर या श्लोकाचा थोडक्यात इकडे त्यांनी अर्थ दिलेला आहे. आणि जर इंग्लिशमध्ये सांगायचं असेल ना, आता माझ्याकडे जरा इंग्लिशची सगळी पुस्तकं असल्यामुळे मला ते खूपदा मराठीमध्ये ट्रान्सफर करण्यापेक्षा इंग्लिशमध्येच बोलावं असं वाटतं. की त्यांनी सांगितलंय, when a first class devotional service develops, it is devoid of all material desires of knowledge tainted by monastic philosophy and fruitive action. A pure devotee must constantly serve Krishna favorably as Krishna desires. किंवा आणि दुसरा अनुवाद पण मी वाचला, तर त्यात दिलंय, वन शुड रेंडर ट्रान्सडेंटल लव्हिंग सर्व्हिस टू द सुप्रीम लॉर्ड कृष्णा फेवरेबली विदाउट डिझायर फॉर मटेरियल प्रॉफिट और गेन थ्रू फ्रूट आणि विदाउट फ्रुटिव्ह ऍक्टिव्हिटीज और फिलॉसॉफिकल स्पेक्युलेशन. दिस इज कॉल्ड प्युअर डिव्होशनल सर्व्हिस. म्हणजे जेव्हा आपण श्रीकृष्णांची प्रेमाने सेवा करतो, मग त्यामध्ये ज्ञान, कर्म किंवा इतर आपल्या कुठल्याही भौतिक इच्छा असतील, त्या भौतिक इच्छा येता कामा नये. तर आता आपण समजून घेऊया की हे जे शब्द आहे, अन्य अभिलाषात अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादी अनावृतम. तर इकडे बघा, या श्लोकामध्ये दोन लक्षणं आपल्याला दिसतात. एक लक्षण जे आहे त्याला स्वरूप लक्षण म्हटलेलं आहे. तर स्वरूप लक्षण म्हणजे काय, जे इसेन्शियल आहे किंवा जे प्रायमरी आहे, जे बेसिक आहे, की जे असायलाच हवं. आणि दुसरं जे लक्षण या श्लोकामध्ये दिसून येते ते तटस्थ लक्षण किंवा सेकंडरी लक्षण. प्रायमरी जे मुख्य लक्षण ते अतिशय इसेन्शियल आहे, पण त्याच्याबरोबर जे तटस्थ आहे, जे सेकंडरी आहे, ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. तर आता जे पहिल्या दोन लाईन्स आहेत, जे आपला श्लोक सुरू होतो, अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादी अनावृतम, याच्यामध्ये तटस्थ लक्षण किंवा मार्जिनल कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला या पहिल्या ओळीत दिसतात. आणि दुसरी जी ओळ आहे ती अशी आहे, अनुकूल्येन कृष्णानु शीलनम भक्तिर उत्तम. म्हणजे अनुकूल्येन कृष्ण अनुशीलनम भक्तिर उत्तम. म्हणजे हे जे आहे या ओळीमध्ये तुम्हाला जे इसेन्शियल गोष्टी आहेत, स्वरूप लक्षण, त्याबद्दल आपल्याला माहिती दिली आहे. तर हे दोन्ही आपल्याला समजणं खूप आवश्यक आहे, कारण आपल्याला सुद्धा शुद्ध भक्ती करायची आहे. तर आता पहिलं आपण शब्द बघूया, अनुकूल्येन. आता अनुकूल्येन कृष्ण. तर अनुकूल्येन म्हणजे जी आपण सेवा करतो, एकतर ती फक्त कृष्णाच्या प्रती करतो, आणि ती करताना आपलं जे इंटेन्शन असतं, आपलं जे मन असतं, ते फेवरेबल असतं. म्हणजे आपलं इंटेन्शन असतं असं की मला कृष्णाला प्रसन्न करायचं आहे. हा आपला मनोधर्म असतो की मला कृष्णाला प्रसन्न करायचं आहे. आणि अनुशीलनम, अनुशीलनमचा आपण अर्थ पुढे जरा डीप मध्ये बघूया. पण इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद सांगतात की अनुशीलनम म्हणजे ऍक्टिव्ह एंगेजमेंट, म्हणजे कार्यरत असणे सेवेमध्ये, किंवा इकडे त्यांनी दिलंय कल्टिवेशन फॉर कृष्णास
प्लेज ऑफ फॉलोइंग आचार्य, म्हणजे तुम्ही जे काय तुमची जी भक्तिमय सेवा आहे त्याच्यामध्ये ऍक्शन, त्याच्यामध्ये कार्य असलंच पाहिजे, ऍक्टिव्ह एंगेजमेंट. आता अनुकूल्येनं, आता अनुकूल्येनं म्हणजे अनुकूल, सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे म्हणजे एखाद्या माणसावर जेव्हा आपण प्रेम करतो आणि त्याची सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा त्या माणसाला जे आवडतं त्याप्रमाणे आपली सेवा असते. म्हणजे आता एखादी आई असेल किंवा एखादी पत्नी असेल, ती काय करते, आपल्या पतीला जे काही आवडतं ते ती करते. एकच मिनिट मी जरा फोन घेते. तुम्ही म्यूट झालात माताजी. हा सॉरी हा. बरं. तर अशा तऱ्हेने एखादी पत्नी जेव्हा आपल्या पतीची सेवा करते तेव्हा ती विचार करते की याला काय काय खाणं आवडतं आणि त्याप्रमाणे ती स्वयंपाक करते. ती असं करेल का की रोज त्याला आवडत नाही तोच स्वयंपाक करायचा? आणि असं केलं तर ती सेवा धरली जाईल का, सांगा बरं मला. नाही साधं भौतिक उदाहरण देते मी तुम्हाला. नाही नाही नाही. माता. नाही. तर त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा जेव्हा आपण कृष्णाची सेवा करतो तेव्हा त्या दोन ऍस्पेक्ट्स आहेत. एक म्हणजे कृष्णाला त्याच्यातून आनंद मिळाला पाहिजे आणि आपली मनोवृत्ती अनुकूल पाहिजे की मला सुद्धा कृष्णाला काय आवडतं ते करायचंय. तर या दोन्ही गोष्टी अनुकूल्येना मध्ये आहेत. मग अनुकूल्येन कृष्ण असं त्या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे. अनुकूलेन कृष्ण. आता कृष्ण, कृष्ण म्हणजे कोण? फक्त तो श्याम सुंदर जो आहे त्रिभंग आणि ज्याच्या डोक्यावर मोराचं पीस आहे आणि हातात बासरी आहे, म्हणजे तोच कृष्ण आहे का? तर इकडे आपल्याला समजतं, श्रील रूप गोस्वामी सांगतात कृष्ण म्हणजे कृष्ण आणि त्याचे एक्सपान्शन्स, त्याचे जे इतर अवतार आहेत जसं नरसिंहदेव, प्रभू रामचंद्र, म्हणजे कृष्ण आणि त्याचे एक्सपान्शन्स, किंवा कृष्ण आणि त्याच्या बरोबर जो लवाजमा आहे त्याला सुद्धा आपण कृष्ण म्हणूनच म्हणतो, किंवा कृष्ण आणि त्याचे शुद्ध भक्त. कृष्ण म्हणजे फक्त कृष्ण नाहीये, कृष्ण म्हणजे कृष्ण त्याचे अवतार, कृष्ण त्याचा लवाजमा, कृष्ण आणि त्याचे शुद्ध भक्त. हा, आणि मग त्याच्या नंतरचा जो शब्द आहे अनुकूल्येन कृष्ण अनुशीलनम भक्ती उत्तम. अनुशीलनम. आता अनुशीलनम म्हणजे आता याचे दोन अर्थ आहे. अनु म्हणजे की ज्याचं आपण जे आपल्याला आपल्या परंपरेतले जे आचार्य आहेत त्यांनी आपल्यासाठी उदाहरण ठेवलेलं आहे आणि त्यांच्या पदचिन्हांवर चालणे. आता पदचिन्हांवर चालणे म्हणजे काय? अनुकरण नाही करायचंय, त्यांना इमिटेट करायचं नाहीये,
अनुसरण म्हणजे त्यांच्या आपण शरण जायचंय. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते की हे जे गोस्वामी होते हे खूप बिझी होते. त्यांची जी साधना होती त्याच्यानंतर चैतन्य महाप्रभूंनी त्यांना सांगितलं होतं वृंदावनात जिकडे जिकडे कृष्ण लीला झाली त्या जागा तुम्ही शोधा की इकडे मंदिराची स्थापना करा. जी आपण पूजा आरती करतो जी विधी आहे ती पूर्ण तुम्ही इतर लोकांना दाखवण्यासाठी की कृष्ण सेवा कशी करायची याच्यासाठी तुम्ही एक उदाहरण प्रस्तुत करा किंवा तुम्ही इतरांना शिकवा. हे आपण कृष्ण पूजा आपण आराधना कशी केली पाहिजे, अर्च विग्रहाची आराधना कशी केली पाहिजे. मग आणि त्याशिवाय त्यांना सांगितलं होतं की तुम्ही हे सगळं जे ज्ञान आहे ते लिहून ठेवा. त्याच्यामुळे ते त्यांच्या पदचिन्हांवर आपण चालू शकतो का? तुम्ही सांगा. ते 2 तासच झोपायचे, 3 तास झोपायचे. ते खायचे काय? असं लिहिलंय की रूप गोस्वामी सनातन गोस्वामी हे मधुकरीसाठी जागोजागी जायचे आणि ॲज पर द रूल असं आहे की तुम्ही 5च ठिकाणी जाऊ शकता. 5 ठिकाणी जर तुम्हाला सांगितलं आम्ही भिक्षा देणार नाही, भिक्षा देणार नाही, भिक्षा देणार नाही, तर गुपचूप परत तुम्ही या आणि असं समजा की ही कृष्णाची कृपाच आहे. आज काही नाही खायचं, ही कृष्णाची इच्छा आहे असं. तर आणि ते बरं जर त्यांना चुकून कोणी 2 पोळ्या दिल्या रूप गोस्वामींना, ते 1 किंवा 1.5च खायचे, तर अर्धी किंवा 1 पोळी ते परत करायचे. हां, तर आपल्याला असं करता येईल का सांगा बरं? नाही करता येणार. नाही. मग अनुशीलनमचा अर्थ काय? फॉलोइंग द प्रिव्हियस आचार्यास. म्हणजे जे आचार्यांनी लिहून ठेवलेलं आहे की असं करा, असं करा, त्याप्रमाणे आपल्याला आपली साधना करायची आहे. आपल्याला श्रील प्रभुपादांनी काय लिहिलंय की रोज तुम्ही 16 माळांचं चॅन्टिंग करा. तुम्ही रोज सकाळी 1 तास भागवतम वाचा, संध्याकाळी 1 तास भगवद्गीता वाचा, तुम्ही मंदिरात जा, सेवा करा. आता इतकं सगळं आपल्याला एका दिवसात जमलं नाही करायला, पण ऍटलीस्ट 15 मिनिटं आपण भागवतम वाचू शकतो, 15 मिनिटं भगवद्गीतेतले काही श्लोक वाचू शकतो. तर अशा तऱ्हेने ही जी ऍक्टिव्हिटी आहे, हे जे कार्य आहे, अनुचा एक अर्थ आहे टू फॉलो आणि अनुचा एक अर्थ आहे कंटिन्युअस. हे आता मी परत तुम्हाला जरा पुढे गेल्यावर सांगते. तर अनुशीलनम म्हणजे कॉन्स्टंट ऍक्टिव्हिटी किंवा कंटिन्युअस ऍक्टिव्हिटी, ज्या ऍक्टिव्हिटीमध्ये खंड नाहीये. आणि श्रीमद भागवतम म्हणतं की आत्मा तेव्हाच तृप्त होतो जेव्हा आपली जी भक्ती सेवा आहे ती अखंडित आहे आणि फक्त एकच इच्छा आहे की मला कृष्णाची सेवा करायची आहे आणि बाकी कुठलंही मोटिवेशन नाहीये की मला अमका जॉब पाहिजे, मला इतके पैसे पाहिजे, माझं लग्न झालं पाहिजे, मला मूल पाहिजे. नाही नाही, कुठलीही भौतिक इच्छा नाही. म्हणजे अनमोटिवेटेड बाय मटेरियल डिझायर्स. मोटिवेशन एकच पाहिजे की मला कृष्णाची सेवा आणि उत्तम आणि उत्तम आणि उत्तम करायचे. तर हे मी तुम्हाला अगदी एक नटशेल मध्ये या सगळ्याचे अर्थ सांगितले. आता थोडंसं आपण डिटेलमध्ये जाऊया. तर या श्लोकामध्ये आहे अनुकूलेन कृष्ण. तर आता रूप गोस्वामी म्हणतात की जी भक्ती आहे ही भक्ती सेवा जी आहे ती फक्त कृष्णाच्या प्रती असते, इतर कोणासाठी नाही. आणि रूप गोस्वामींनी असं म्हटलेलं नाहीये अनुकूल्येन विष्णू, अनुकूल्येन नरसिंह, अनुकूल्येन नारायण, असं नाही. पण रूप गोस्वामींनी एकच शब्द वापरलाय, अनुकूल्येन कृष्ण. आता हे सुद्धा जेव्हा जर बघितले तर याचे 2 पैलू असू शकतात.
एक म्हणजे अनुकूलेन कृष्ण असं का म्हटलंय, कारण कृष्ण हे स्वयं भगवान आहेत. हा म्हणजे जे श्याम सुंदर श्री कृष्ण आहेत ते स्वयं भगवान आहे. आणि जो दुसरा पैलू आहे तो म्हणजे असं की कृष्ण तर सर्व व्यापी आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. की तुम्ही ईशोपनिषद मध्ये सुद्धा बघितलंय, भगवद्गीतेमध्ये सुद्धा 9व्या अध्यायात बघितलंय की मी सर्व व्यापी आहे म्हणून. तर कृष्ण सर्व व्यापी आहे. एका अर्थाने आपण म्हणू शकतो जे काय सगळं या जगात आहे ती श्री कृष्णाची शक्तीच आहे. म्हणजे सगळं काही कृष्णच आहे. हा, तर जेव्हा तुम्ही असं म्हणता की कृष्ण सर्वव्यापी आहे, सगळं काही कृष्णच आहे, तर मग जी शुद्ध भक्ती असते त्याचा अर्थ असा असतो का की आपण सगळ्याची म्हणजे एव्हरीथिंग सगळ्याची सेवा आपण सगळ्यांची कृष्ण म्हणून सेवा करू शकतो. तर रूप गोस्वामी सांगतात की सर्विंग कृष्णा इज एव्हरीथिंग इज नॉट प्युअर डिवोशनल सर्व्हिस. तर आपल्याला हे जरा खोलवर जाऊन समजून घेतलं पाहिजे की आपण जेव्हा सर्वजण आपण म्हणतो सर्व काही कृष्णमय आहे, सर्व कृष्णच तर आहे, ही कृष्णाची शक्ती आहे. पण असा जर अर्थ आपण घेतला आणि भक्तिमय सेवेमध्ये रत झालो तर ती शुद्ध भक्ती होत नाही. म्हणून इकडे अनुकूलेन कृष्ण नंतरचा शब्द जो आहे तो लगेच आहे अनुशीलनम. आता कृष्ण अनुशीलनम म्हणजे इकडे कृष्ण आणि त्याचे जे पर्सनल एक्सपान्शन्स आहेत म्हणजे आपण म्हणूया नारायण किंवा अ, अ, अनिरुद्ध. नारायण, वासुदेव, प्रभू रामचंद्र, नरसिंहदेव हे जे सगळे श्रीकृष्णाच्या पर्सनल एक्सपान्शन्स आहेत त्या सगळ्यांची जी सेवा आहे त्या सर्वांची भक्ती म्हणजे श्रीकृष्णाची भक्ती. श्रीकृष्णाचे शुद्ध भक्त आहेत. श्रीकृष्णाच्या शुद्ध भक्तांच्या तुम्ही शरण गेल्यावर सुद्धा तुम्ही कृष्णापर्यंत पोहोचू शकता. किंवा कृष्णाचा जो लवाजमा आहे, कृष्णाची बासरी, कृष्णाचं मोरपीस हे सुद्धा कृष्णापासून अभिन्न आहे. किंवा कृष्णाचं जे दिव्य धाम वृंदावन आहे हे सुद्धा कृष्णा पेक्षा भिन्न नाहीये. तर उत्तम भक्ती म्हणजे हे फक्त कृष्ण म्हणजे श्याम सुंदर कृष्ण नाही पण हे सगळे ऍस्पेक्ट्स आले. कृष्णाचे पर्सनल एक्सपान्शन्स, कृष्णाचे शुद्ध भक्त, त्याचा लवाजमा, कृष्णाचा दिव्य वृंदावन धाम. तर आता कृष्ण मग त्याच्यानंतर शब्द आहे अनु आणि मग शीलन. तर कृष्ण अनु म्हणजे फॉलोईंग कृष्णा म्हणजे आपण कृष्णाशी कनेक्ट होतो. हा, मग तो कनेक्ट होण्यासाठी आपण काय करू शकतो, आपण शुद्ध भक्ताच्या शरण जाऊ शकतो. आता कृष्ण बघा हे कृष्ण हे पूर्ण आहेत. आपण बघितलं ना ओम पूर्णमिदम, ओम पूर्णमद पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते. कृष्ण हे पूर्ण आहेत आणि कृष्णापासून निर्माण होणारी जी काही शक्ती आहे ती सुद्धा पूर्ण आहे. तर आता आपण असं म्हणू की कृष्ण पूर्ण आहे किंवा कृष्ण ऍब्सल्यूट आहे आणि त्यांचे जे पर्सनल एक्सपान्शन्स आहेत नरसिंहदेव, नारायण किंवा आपण विष्णू तत्व म्हणूया, तर हे सुद्धा पूर्ण आहेत. परंतु इकडे आपल्याला समजतं की ते सुद्धा पूर्ण आहेत. पण हे जे श्रीकृष्णांचे एक्सपान्शन्स आहेत त्यांच्यामध्ये कृष्णा इतके सगळे गुण नाही आहेत. म्हणजे 64 गुण जे श्रीकृष्णांमध्ये आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा 64 गुण आहेत, 64 क्वालिटीज आहेत.
पण जेव्हा ते काही कार्य करण्यासाठी अपिअर होतात किंवा प्रकट होतात, तेव्हा ते त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त 60 क्वालिटीज एक्झिबिट करू शकतात. 60 क्वालिटीज एक्झिबिट करतात. 4 जे गुण आहेत हे जे कृष्णाचेच आहेत गुण. ते हे इतर जे आहेत तरी पण 4 गुण त्यांच्यामध्ये असतील तरी देखील ते प्रकट केले जात नाही. आता तुम्ही कोण सांगू शकता का की 4 गुण कोणते आहेत की जी कृष्णाची आपण म्हणूया जे स्पेशल क्वालिटीज आहेत? कोण सांगेल? फोर क्वालिटी स्पेशल टू कृष्णा. विचार करा. लीला माधुर्य, बरोबर, प्रेम माधुर्य, बरोबर, सौंदर्य वेद बरोबर, आणि रूप माधुर्य. बरोबर. म्हणजे लीला माधुर्य, प्रेम माधुर्य, रूप माधुर्य, सौंदर्य माधुर्य, हे जे काय आहेत, हे जे 4 गुण हे कृष्णाचे स्पेशल गुण आहेत. असं आहे का की हे गुण इतरांमध्ये नाही आहेत? नाही, ते सुद्धा आहेत, पण ते प्रकट केले जात नाही. कारण प्रत्येक अवताराचा एक वेगळा हेतू असतो. ते कशाला अवतार घेतात किंवा त्यांचं अवतार कार्य वेगळं असतं. तर आता हे मी श्रीकृष्णांच्या जे पर्सनल एक्सपान्शन्स आहेत त्यांच्याबद्दल सांगितलं. मग आता श्रीकृष्णाचे भक्त जे शुद्ध भक्त आहेत त्यांना आपण जीवतत्व म्हणतो. तर हे जे जीवतत्व आहेत हे कृष्णाशी कनेक्टेड असतात, कारण ते कृष्णाची शुद्ध भक्ती करतात. ते अगदी प्रेमाने, कुठलीही भौतिक त्यांच्यामध्ये इच्छा नसते, भौतिक इच्छा रहित ते श्री कृष्णांची सेवा करतात, भक्ती करतात. आणि आता मी सांगितलं श्रीकृष्णांचा लवाजमा, श्रीकृष्णाची बासरी, मोरपीस, श्रीकृष्णाचा फोटो अथवा पेंटिंग अथवा वृंदावन धाम हे सुद्धा श्री कृष्णाहून भिन्न नाहीये. श्रीकृष्ण आणि हे जे त्याचा लवाजमा हे अभिन्न आहे. आता तुम्हाला माहितीच आहे श्री कृष्णाला वृंदावन धाम इतकं प्रिय आहे, इतकं प्रिय आहे की श्री कृष्णाने लहान असतानाच त्यांनी माती खाल्ली होती. म्हणजे त्याला ते धाम सुद्धा इतकं प्रिय आहे की त्याला ती माती सुद्धा खूप गोड लागली. तर आता समजा जर एखादा श्रीकृष्णाचा भक्त असेल आणि त्यांनी ठरवलं की मी वृंदावन धामाची सेवा करीन आणि मनापासून त्यांनी वृंदावन धामाची सेवा केली तर ती सुद्धा शुद्ध भक्ती यात गणली जाते. तर आता किंवा आता समजा जर कोणी रोज मंदिरात जातंय, सेवा करताय, तर त्या सेवेमध्ये जर आता जे पुजारी वगैरे सेवा करताय तर आता त्यांची सेवा असते की जे डेटीचे शूज आहेत. आता जर तुम्ही बघितलं असेल जवळून तर तुम्हाला तिकडे त्यांचा जे श्रीमती राधाराणींच्या चपला किंवा श्रीकृष्णांचे जे चप्पल किंवा बूट आहे ते आपल्याला दिसतात. तर ते जर कोणी घेतले आणि म्हटले की मी याला छान पॉलिश करणार आणि छान शाईन आणणार आहे, तर हे जे सगळे आयटम्स आहेत श्रीकृष्णांचे, तर हे आयटम्स या गोष्टी श्री कृष्णाला खूप आवडतात. आणि जे काही श्रीकृष्णाला आवडतं त्याची जेव्हा आपण सेवा करतो म्हणजे ती श्रीकृष्णाचीच सेवा करतो आणि त्याला सुद्धा आपण शुद्ध भक्ती असं म्हणतो. आता आपण हे 2 शब्द बघितले. अन्य अनुकूलेन कृष्णा अनुशीलनम. आता हे जे अनुशीलनम
म्हणजे आहे याच्यामध्ये ऍक्शन येते बघा, सर्व्हिस असते. जेव्हा कुठलाही व्यक्ती आपल्याला प्रिय असतो तेव्हा सर्व्हिस केली जाते. आता एखादे आई वडील असतात, ते आपल्या मुलासाठी जेव्हा सर्व्हिस म्हणजे त्यांच्यासाठी त्यांचं संगोपन करतात, त्यांच्यासाठी खूप कष्ट घेतात की या मुलांना अभ्यासात कुठेही काही कमी पडू नये, त्यांना पुस्तकं आणून देणे, शाळेत सोडणं आणणं, ट्युशन्सला घेऊन जाणं, हे जे करतात. तर या प्रेमामध्ये ही ऍक्शन आहे बघा. असं असतं का की आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो आणि त्या प्रेमामध्ये देर इज नो सर्व्हिस, नो ऍक्शन, असं असू शकतं का सांगा? नाही. नाही असू शकत. तर आता कोण असं म्हणेल की भगवद्गीतेत लिहिलंय श्रीकृष्णाने की ओंकार सुद्धा मीच आहे. तर त्याच्यामुळे मी काय करते, मी ओमवर मेडिटेट करते, असं कोणी म्हटलं? ओम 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 असं मी म्हणते आणि मग ओमवर मेडिटेशन करते. आणि हे काय भगवद्गीतेतच तर दिलेलं आहे, श्रीकृष्णानेच तर सांगितलेलं आहे. मग ही शुद्ध भक्तीच आहे. पण नाही, ही शुद्ध भक्ती होऊ शकत नाही. आणि श्रीमद भागवतमचा जो पहिला श्लोक आहे, जन्मादि अस्य, तर तो जो पहिला श्लोक सुरू होतो, जिकडे सगळे शास्त्र एंड होतात. हा, सगळ्या शास्त्राचं एंडिंग असं आहे, मेडिटेटिंग ऑन द लॉर्ड, मेडिटेटिंग ऑन द सुप्रीम लॉर्ड. मग त्याच्यानंतर भागवतम तिकडनं चालू होतं. तर जेव्हा आपण श्रीकृष्णांवर ध्यान करतो, ते ध्यान सुद्धा असं झालं पाहिजे की श्रीकृष्ण कोण आहेत? सर्व कारणांचे कारण आहेत. आणि मग दुसरा तिसरा श्लोक जो श्रीमद भागवतमचा चालू होतो, तिकडे असं म्हटलेलं आहे की जे शुद्ध भक्त आहेत त्या इतर कुठलेही मार्ग स्वीकारत नाहीत, ते फक्त भक्ती मार्ग स्वीकारतात. कारण हा जो शुद्ध रस आहे, हे जे खरं खरं अमृत आहे, म्हणजे हा जो ज्यूस आहे, कृष्णाबरोबरचा जो नातेसंबंध आहे, त्याच्यामधला हा जो ज्यूस आहे, हाच त्यांना हवा असतो. त्यांना इतर काहीही हवं नसतं. हे आपल्याला श्रीमद भागवतम सांगतं की कृष्णाबरोबरचा जो तुम्ही संबंध स्थापन करताय, हा संबंध म्हणजेच एक आनंदाचा सागर आहे. हा, आणि मग त्याच्यानंतर जे पूर्ण भागवतम मध्ये डिस्क्रिप्शन दिलेला आहे, वर्णन दिलेलं आहे, ते म्हणजे फक्त कृष्ण आणि कृष्णाचे भक्त. आता सगळे भक्त ऍट द स्टार्टिंग शुद्ध नाही आहेत. तर हे या ज्या रिलेशनशिप्स आहेत भक्तांच्या श्रीकृष्णांबरोबर, त्याचे सुद्धा आपण वेगवेगळे स्तर बघतो. आणि शेवटी जो 10वा स्कंद आहे, त्यामध्ये आपण वृंदावन वासी बघतो आणि त्याची उत्तम भक्ती बघतो. आणि तिकडे आपल्याला दिसतं लव्ह इन ऍक्शन किंवा लव्हिंग सर्व्हिस, प्रेममयी सेवा, ही आपल्याला तिकडे दिसून येते. तर सर्व्हिस म्हणजे किंवा जेव्हा अनुशीलनम म्हणजे कल्टिवेशन, तर अनुशीलनम म्हणजे की जेव्हा त्यामध्ये सुद्धा दोन भाग आहे, ऍक्टिव्हिटी आहे, त्यामध्ये सुद्धा दोन भाग आहे. एक जी ऍक्टिव्हिटी ज्याला आपण प्रवृत्ती म्हणतो, म्हणजे जी अनुकूल आहे, जी आपण सर्वांनी त्याचं पालन केलं पाहिजे. आणि दुसरी तऱ्हेची ऍक्टिव्हिटी म्हणजे जी प्रतिकूल आहे, ज्याला आपण निवृत्ती म्हणतो. तर हे जे अनुशीलनम आहे, ते मन, तुमचं शरीर आणि तुमच्या शब्दांनी आपण केलं पाहिजे. तर ऍक्टिव्हिटी केली नाही तर फक्त माझी कृष्ण चेतना आहे, चेतना तुम्हाला काही मदत करू शकत नाही.
ऍक्टिव्हिटी आणि चेतना हे दोन्ही एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी आहे. तर असा या शब्दाचा अर्थ आहे अनुशीलनम. म्हणजे अनु म्हणजे मी तुम्हाला आता परत सांगते, म्हणजे कृष्णाला, कृष्णाच्या भक्तांना किंवा जे आपल्या गुरु परंपरेतले जे आचार्य आहेत त्या आचारांच्या पदचिन्हांवर चालणं. परत पदचिन्हांवर चालणं म्हणजे ते अगदी लिटरल अर्थ घ्यायचा नाहीये. आणि अनुचा दुसरा अर्थ आहे म्हणजे कंटिन्युअस. कंटिन्युअस हा अर्थ आहे. म्हणजे आपण आता जे भक्ती करतोय ती सकाळी उठल्यावर आपण आपल्या माळा करतो, मग आपल्याला थोडा दुपारी वेळ मिळाला, चला आपण क्लासला जाऊया, थोडं करूया, मग रात्री थोडं करूया, असं नाही. सगळं कंटिन्युअस पाहिजे. तुम्ही मध्ये मध्ये काहीतरी, आता सकाळी तुमचा जॉब झाला की मग त्याच्यानंतर तुमचं दैनंदिन कार्य आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कृष्णाचं स्मरण करा. म्हणजे जो तो कंटिन्युअस फ्लो आहे, कृष्ण स्मरण, कृष्ण कीर्तन. तुम्ही आता समजा जर एखादी हाऊसवाईफ असेल तर तिने विचार करावा की स्वयंपाक करता करता मी कृष्ण भजन म्हणीन. ज्याप्रमाणे दामोदर लीलेमध्ये यशोदा माता जेव्हा ती लोणी काढत होती तेव्हा ती कृष्णाच्या लीलाचं स्मरण करत होती. आणि नुसतं स्मरण नाही, स्मरण करून तेव्हाच्या ज्या त्या गोपी होत्या त्या सुंदर काव्य करायच्या, सुंदर गाणं गाऊन त्या आपली कामं करत असे. तर अशा तऱ्हेने आपल्याला सुद्धा तो जो भक्तीचा फ्लो आहे तो एकदम कंटिन्युअस ठेवायला पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा की उत्तम भक्ती आहे याचं भौतिक जीवनाशी किंवा भौतिक कार्याशी याचं काहीही कनेक्शन नाहीये. कारण भक्ती जी आहे ही आध्यात्मिक प्लॅटफॉर्मवर आहे. आणि ही जी शुद्ध भक्ती किंवा उत्तम भक्ती आहे ही कृष्णाच्या अंतरंग शक्तीतून प्रकट होते. तर त्याच्यामुळे आपल्याला श्रीमती राधाराणीची कृपा आपल्यावर झाली पाहिजे. श्रीमती राधाराणी कोण आहे? आपण त्यांना असं म्हणू शकतो, शी इज द मदर ऑफ डिवोशन. आणि त्यांच्या कृपेमुळे आपण कृष्णाच्या सेवेमध्ये रुजू होऊ शकतो. तर बघा, पहिलं आपलं जीवन कसं असतं? भौतिक असतं. मग कुठल्या तरी शुद्ध भक्तामुळे आता आपण कुठेतरी श्रीला प्रभुपादांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलो, त्यांनी लिहिलेली पुस्तकं वाचली आणि मग त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं आपलं आध्यात्मिक जीवनाकडे वळलो. आणि मग त्याच्यानंतर आपण आणि पुस्तकं वाचली, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण जप केला, आपण मंदिरात जाऊ लागलो. आणि मग आता आपलं जे डिवोशनल लाईफ आहे थोड्या भक्ती मार्गाकडे आपण वळलो. आणि मग त्याच्यानंतर आपण शुद्ध भक्तीकडे वळू शकतो. तर अनु म्हणजे परत तुम्हाला सांगते कंटिन्युअस फ्लो. असं नाही की मध्ये सकाळी करतोय, दुपारी, रात्री करतोय आपण जप किंवा वाचन आणि मध्ये मध्ये आपण कृष्णाला पूर्ण विसरतोय. ही शुद्ध भक्ती नाही. आता तुम्ही कधी ऐकलंय का किंवा तुमच्यापैकी कोण असं म्हणेल का की माताजी आम्हाला आता या क्लास पासून एक ब्रेक पाहिजे, किंवा मी जी रोज भक्ती करते त्यापासून आम्हाला एक ब्रेक पाहिजे, असं तुम्ही म्हणाल का मला? बिलकुल नाही. नाही माताजी. तुम्ही नाही म्हणणार. तर किंवा म्हणजे शुद्ध भक्त जो आहे त्याला कुठेही सुट्टी नसते, कधी वेकेशन नसतं. तर हे का वेकेशन, आपल्याला का सुट्टी किंवा ब्रेक का नको असतो? कारण ही डिवोशनल सर्व्हिसच, ही भक्ती सेवाच अशी आहे की जेव्हा आपण त्याचं पालन करतो, आचार्यांनी सांगितल्या प्रमाणे आपण जेव्हा करत राहतो तेव्हा
प्रत्येक क्षण आपल्याला आनंद वाटतो. म्हणजे श्रीला प्रभुपादांनी लिहिलंय, इफ यू प्रॅक्टिस डिवोशनल सर्व्हिस ॲज पर द रूल्स ऑफ भक्ती रसामृत सिंधू, you will be thrilled every moment, and devotees want to dive into the ocean of nectar and drown in it every minute. म्हणजे म्हणजे आपल्याला सुद्धा कुठेतरी त्याची म्हणजे अगदी काय म्हणूया तसं इन्फानाइटेसिमल ती छोटीशी जाणीव होते जेव्हा तुम्ही मला सांगता की आम्हाला ब्रेक नकोय, भक्तीमध्ये आम्हाला ब्रेक नकोय. जेव्हा तुम्ही सांगताय तेव्हा हे तुम्ही हा जो थ्रिल आहे, हा जो आनंद आहे, हा कुठेतरी अंतःकरणात तुमचा जो जीवात्मा आहे तो अनुभवतोय. असं होऊ शकेल का की तुम्ही असं म्हणाल का की आज मी जप करणार आहे, आज मी 64 राऊंड्स करणार आहे आणि मग नेक्स्ट 4 डेज मी काहीच जप करणार नाही, मला टोटल ब्रेक पाहिजे, असं तुम्ही कधीच म्हणणार नाही. तर ही जी भक्ती आहे याच्यामध्ये म्हणजे जी शुद्ध भक्ती आहे त्याच्यामध्ये जो भक्त आहे त्याला हा जो भक्ती रस असतो, या भक्ती रस तर प्यायचाच असतो, पण भक्ती सागरात त्याला खूप बुडायचं असतं. ते आहे ना दामोदर अष्टकम मध्ये आनंद कुंड, म्हणजे तो कुंड आहे, आनंदाचा कुंड आहे आणि एकच असा कुंड आहे की ज्यामध्ये भक्ताला सारखं असं वाटतं की मी यात डुबून राहावं. तर आता अनुकूलेन म्हणजे कुठली ऍक्टिव्हिटी आपण करतो ज्यानी कृष्ण प्रसन्न होतो, ही झाली ऍक्टिव्हिटी. पण तुमची मनोवृत्ती सुद्धा कशी पाहिजे की मला कृष्णाला आनंद द्यायचा. आता उदाहरणार्थ समजा जर मी आज गुलाबजाम केले आणि मी ते श्रीकृष्णांना अर्पण केले आणि मग मला कोणीतरी सांगितलं की श्रीकृष्णांना गुलाबजाम आवडतात, तर मी म्हटलं अरे हो, मी ही ऍक्टिव्हिटी केली की मी श्रीकृष्णांना गुलाबजाम दिले, पण ते कसं झालं, ते इन्सिडेंटली झालं, तर ती उत्तम भक्ती नाही. म्हणजे यात ऍक्टिव्हिटी सुद्धा हवी आहे आणि तुमची मनोवृत्ती सुद्धा हवी आहे, मला कृष्णालाच प्रसन्न करायचं आहे, माझ्या सेवेने मला श्री कृष्णांनाच प्रसन्न करायचं आहे. म्हणजे इंटेन्शन पण पाहिजे आणि ती ऍक्टिव्हिटी पण पाहिजे जेणेकरून श्रीकृष्ण प्रसन्न राहतील. आता बघा, मुष्टिक आणि चाणूर जेव्हा श्रीकृष्ण मथुरेमध्ये गेले आणि त्यांनी मल्लयुद्ध केलं. आता कृष्णांना मल्लयुद्ध करायला आवडत होतं, पण म्हणजे तो एक स्पोर्ट आहे आपण म्हणूया. म्हणजे याचा अर्थ असा आहे का की मुष्टिक आणि चाणू यांनी मल्लयुद्ध केलं आणि कृष्णाला प्रसन्न केलं, असं होईल का? नाही. त्यांची मनोवृत्ती काय होती? शत्रुता. काय होती मनोवृत्ती? शत्रुता. की त्यांना श्रीकृष्णाला मारायचं होतं, ही त्यांची मनोवृत्ती होती. तर अशी जी मनोवृत्ती असते, अशा मनोवृत्तीने जर आपण ऍक्टिव्हिटी केली की श्रीकृष्णाला हे आवडतंय, पण मनोवृत्ती काय आहे, श्रीकृष्णाला मारायचं, तर ही शुद्ध भक्ती नाही. किंवा आता बघा दामोदर लीलेमध्ये काय झालं की यशोदा माता श्रीकृष्णांना स्तनपान करत होती आणि मग यशोदा मातेला आवाज आला की दूध उतू गेलं, म्हणून तिने श्रीकृष्णाला लगेच खाली ठेवलं आणि स्वयंपाकघरात जाऊन ते दूध खाली ठेवलं. आता इकडे श्रीकृष्णांची इच्छा काय होती की मला स्तनपान करायचंय. त्यांना खाली ठेवल्याबरोबर श्रीकृष्णांना राग आला.
आता तुम्ही मला सांगा, मग ही उत्तम भक्ती किंवा शुद्ध भक्ती झाली का? तुम्हाला काय वाटतंय? नाही झाली. नाही. हा, कारण इकडे श्रीकृष्णाला राग आला ना. पण हे जे आहे यात एक्सटर्नल आणि इंटरनल ही दोन्ही कारण आहे. एक्सटर्नली श्रीकृष्णाला राग आला, मग ते रांगत रांगत गेले आणि त्यांनी किंवा ते उठले आणि त्यांनी तिकडे जे लोण्याचं मडकं होतं ते फोडलं आणि असं झालं. मग यशोदा माता आली आणि काठी घेऊन त्यांच्या पाठीमागे पळायला लागली. पण हे जे होतं हे एक्सटर्नल रिझन होतं, ही एक लीला आहे. आणि श्रीकृष्णाला राग आला, पण यशोदा मातेला सुद्धा राग आला आणि काठी घेऊन ती श्रीकृष्णाला मारण्यासाठी किंवा पकडण्यासाठी त्यांच्या पाठीमागे पळायला लागली. तर आता यशोदा मातेची मनोवृत्ती काय होती तेव्हा, की मी श्रीकृष्णांची सेवा करते, श्रीकृष्णांची सेवा करते आणि या सेवेमध्ये खंड पाडवला श्रीकृष्णाने. जाऊन मडकं फोडलं, लोणी सगळं सांडलं, तर माझ्या सेवेमध्ये श्रीकृष्णाने खंड पाडला. मला श्रीकृष्णांची सेवा कंटिन्युअस करायची आहे, मला श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये खंड आवडत नाही. हे एक कारण आचार्यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरं कारण काही आचार्यांनी सांगितलं आहे की जे जरा वरचं कारण आहे, की आता ते दूध आपल्याला माहिती आहे की कृष्ण भावनेमध्ये असं काहीही निर्जीव असं काही नसतं, प्रत्येक वस्तू ही सजीव असते. मग जेव्हा कृष्ण स्तनपान करत होते आणि ते दूध उतू गेलं, तेव्हा असं म्हणतात की तेव्हा त्या दुधाला वाटलं की श्रीकृष्ण आता खूप आनंदाने त्यांच्या मातेचं दूध घेतात, तर आता माझा काय उपयोग आहे, माझा काय फायदा आहे, तर त्यापेक्षा श्रीकृष्ण जर मला ग्रहण करणार नाहीये तर माझ्या जीवनाचा काहीच फायदा नाहीये. म्हणून आता मी माझे प्राण देतो. आणि म्हणून ते दूध उतू गेलं. आता हे दूध, हे सुद्धा दूध म्हणजे मी म्हटलं ना की काहीही निर्जीव नाहीये कृष्ण भावने. तर असं म्हटलं जातं, काही आचार्य सांगतात की ते दूध सुद्धा श्रीकृष्णाचा एक शुद्ध भक्त आहे. म्हणून या नात्याने यशोदा माता दुधाला वाचवण्यासाठी पळाली. म्हणजे ऑल द टाइम तिचं कनेक्शन जे होतं ते कृष्णाबरोबर मेंटेन होतं, की कृष्ण तू माझ्या सेवेमध्ये खंड पाडवलायस आणि मला राग आलाय तुझ्यावर. आणि त्या दोघांचं जे नातं होतं की आई मुलाचं नातं होतं, यामध्ये या रसामध्ये ती हे सगळं करत होती. तर हे झालं अनुकूल्येन. म्हणजे अनुकूल्येनाचा जो अर्थ आहे तो जरा खोलवर मी तुम्हाला सांगितला. तर हे स्वरूप लक्षण झालं. आता तटस्थ लक्षण म्हणजे सेकंडरी लक्षण जे आहे त्याबद्दल आपण आता थोडं बघूया. आता हे छोटंसं आहे, जास्त इलॅबोरेट करत नाहीये मी. अन्य अभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादी अनावृतम. आता इकडे अन्य म्हणजे दुसरं काही किंवा दुसरी कोणतीही इच्छा, अभिलाषिता इच्छा. आता या अभिलाषितामध्ये पण अभिलाषा आणि इता असे दोन शब्द आहे. तर इकडे त्यांनी सांगितलंय इताचा अर्थ मोटिव्ह. हे मी तुम्हाला नंतर सांगेन एंडला. अन्य अभिलाषिता शून्य. अन्य म्हणजे अन्य कुठलीही इच्छा, अभिलाषिता इच्छा. शून्य ती कशी असली पाहिजे, शून्य म्हणजे कुठलीही दुसरी इच्छा नाही. कुठली इच्छा असली पाहिजे, फक्त मला कृष्णाची सेवा करायची आहे आणि मला कृष्णाला प्रसन्न करायचं आहे.
आणि दुसरी कुठलीही जर इच्छा तुमच्याकडे असेल मग ती आपण म्हणत नाही, त्याला शुद्ध भक्ती म्हणत नाही. आता बघा शबरीची काय इच्छा होती की प्रभू रामचंद्रांनी तिच्या घरी यावं, म्हणून ती रोज काय करायची, तिच्या कुटीराच्या समोरची जी जागा होती ती स्वच्छ झाडायची, तिकडे छान रांगोळी काढायची आणि रोज फळं घेऊन यायची ती प्रभू रामचंद्रांसाठी. तर ही तिची सेवा होती. तिच्यामध्ये कुठलीही दुसरी इच्छा नव्हती, कुठलीही दुसरी इच्छा नव्हती आणि ती वाट बघत राहायची प्रभू रामचंद्रांची. तर मग इकडे त्यांनी सांगितलंय की दुसरी इच्छा कुठली असू शकते एखाद्या माणसाला, तर दुसरी इच्छा म्हणजे आपल्या इंद्रियांची तृप्ती करणं, किंवा जे इकडे त्यांनी म्हटलंय ज्ञान कर्मादी. ज्ञान म्हणजे इकडे त्यांनी सांगितलंय स्पेक्युलेशन, म्हणजे तर्क करत बसणे, किंवा जे निराकार वादी आहेत, निर्विशेषवादी आहेत, की जे म्हणतात श्रीकृष्णाला फॉर्म नाहीये आणि सारखं ते तर्क करत बसतात, स्पेक्युलेशन. तर हे जे ज्ञान आहे याचा या भक्तीशी काहीही संबंध नाही. म्हणजे जर तुम्ही ज्ञानाच्या पाठी असाल आणि काही सेवा देत नाहीये तर मात्र हे जी भक्ती तुम्ही करता ती शुद्ध भक्ती करत नाही. आणि मग कर्म म्हणजे कुठलंही कार्य आपण फलाच्या अपेक्षेने करतो त्याला इकडे कर्म म्हटले, म्हणजे एनी फ्रुटिव्ह ऍक्टिव्हिटी. तर हे जे ज्ञान कर्मादी त्यांनी सांगितलंय की अन्य अभिलाषा आहे ही, की दुसरी की कृष्णापेक्षा दुसरी काहीतरी इच्छा जी आहे ती काय करते, ती भक्तीवर एक आवरण घालते. आणि भक्तीवर आवरण घातल्यानंतर जी भक्ती आपण करतो ती शुद्ध भक्ती राहत नाही, ती उत्तम भक्ती राहत नाही. तर अशा तऱ्हेने आपण जी ऍक्टिव्हिटी करतो त्यामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे की कुठलीही भौतिक इच्छा न ठेवता फक्त कृष्णाच्या प्रसन्नतेसाठी आपण सेवा केली पाहिजे. कृष्णाला जे काय आवडतं ते आपण केलं पाहिजे. आता बघा, आपण फक्त म्हणजे 2 रस आहेत आपण बघितले, एक भौतिक रस आहे आणि एक भक्ती रस आहे. तुम्ही असं म्हणू शकत नाही की मला भौतिक रस पण पाहिजे आणि मला भक्ती रस पण पाहिजे, असं तुम्ही म्हणू शकत नाही. आणि तुम्ही दोन्हींचं सेवन करूही शकत नाही. एक तर तुम्ही भौतिक रस जर घेत असाल तर भक्ती रसापासून तुम्ही खूप लांब राहताय, तुम्ही जी भक्ती करताय ती शुद्ध भक्ती नाहीये. आता समजा जर नदी ओलांडायची आहे, तुम्ही एका बोटीत बसूनच ती ओलांडू शकता. तुम्ही 2 बोट जर तुम्हाला दिल्या, एक पाय एका बोटीत, दुसरा पाय दुसऱ्या बोटीत, अशा तऱ्हेने तुम्ही ओलांडू शकता का? नाही, खूप डेंजरस आहे, कधी तुम्ही पाण्यात पडू शकाल. तर हे जे तटस्थ लक्षण आहे याच्यात आपण डिस्टिंक्शन बघतो. जी जनरल भक्ती आहे आणि जी शुद्ध भक्ती आहे, जी सामान्य सेवा आहे आणि जी शुद्ध सेवा आहे, किंवा जी मिश्र भक्ती आहे आणि जी शुद्ध भक्ती आहे, या श्लोकामध्ये ते आपल्याला लक्षात येतं. आता अभिलाषिता. आता अभिलाषा म्हणजे डिझायर, इता म्हणजे मोटिव्ह. समजलं? तर एकच मोटिव्ह असलं पाहिजे आपलं, की मला कृष्णाच्या प्रसन्नतेसाठी सेवा करायची आहे. दुसरं कुठलंही मोटिव्ह असलं नाही पाहिजे. सगळे मोटिव्ह शुड बी झिरो. तर आता बघा, मोटिव्ह म्हणजे काय, आपण असं म्हणू शकतो जी खूप महत्वाची डिझायर आहे त्याला आपण मोटिव्ह म्हणू शकतो. आता इकडे सुद्धा जे
हा जो श्लोक आहे अन्य अभिलाषिता शून्य, याला सुद्धा काही एक दोन एक्सेप्शन्स आहेत, ते मी तुम्हाला सांगते. आता द्रौपदी ही शुद्ध भक्त होती, श्रीकृष्णांची शुद्ध भक्त होती. आणि जेव्हा तिचं वस्त्रहरण झालं तेव्हा तिने श्री कृष्णाला हाक मारली की श्रीकृष्णा, तूच आता माझी मदत करू शकशील. तर हे शुद्ध भक्ती किंवा उत्तम भक्तीच्या विरोधात आहे. का? कारण शुद्ध किंवा उत्तम भक्ती जेव्हा म्हणतो तेव्हा कुठलीही इच्छा नसते आपल्याला. पण इकडे तिच्यामध्ये अगदी इसेन्शियल डिझायर होती की कृष्ण, तू माझं रक्षण कर, तू माझं रक्षण कर, कृष्णा तू माझी मदत कर. म्हणजे आता तिला तिची इच्छा होती कृष्णाने मदत करावी. तिची इच्छा होती का की मी कृष्णाची सेवा करेन? नाही. म्हणजे ही उत्तम भक्ती झाली का? हे उत्तम भक्तीच्या विरोधात आहे. परंतु आपल्याला असं दिसतं की तिच्या जीवनामध्ये, द्रौपदीच्या जीवनाचा जो गोल होता तो काय होता की सदैव मला कृष्णाला प्रसन्न करायचं आहे. पण त्यावेळेला तिची जी इच्छा होती की कृष्णाने माझं रक्षण करावं, ही टेम्पररी इच्छा ती प्रकट झाली. तर केव्हा आपल्याला सुद्धा अशी इच्छा होऊ शकते की काहीतरी अकस्मात आपल्यावर संकट असतं, तेव्हा आपली प्रार्थना कशी पाहिजे? अर्जुनासारखी, कृष्णा जर तुझी इच्छा असेल तर तू मला तुझ्या विश्वरूपाचं दर्शन दे. म्हणजे आपण सुद्धा असं म्हणायचं, कृष्णा जर तुझी इच्छा असेल तर मला चांगलं आरोग्य दे, किंवा मला उत्तम नोकरी दे, उत्तम शिक्षण दे, जे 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 काय मला काय सुंदरी, धनम आणि जे जे काय आहे, आपण आपल्या ज्या भौतिक इच्छा आहे त्या जर मागायच्या असेल तर त्याच्या अगोदर कृष्णा जर तुमची इच्छा असेल तर. तर आता जर आपल्याला कृष्णाचं शुद्ध भक्त व्हायचं असेल तर आपण कृष्णाला म्हटलं पाहिजे, कृष्णा मी जी सेवा करतोय ती तुम्ही स्वीकारा. या सेवेच्या बदली मला काहीही नकोय, मला फक्त तुझ्या दिव्य नामांचा जप करायचा आहे, मला कीर्तन करायचं आहे, मी तुझा नित्य सेवक आहे आणि माझं तुझ्यावर भरपूर प्रेम आहे. तर अशा तऱ्हेने आपली प्रार्थना असली पाहिजे श्री कृष्णांच्या प्रती. कधीतरी आपण संकटात असू आणि आपल्याला असं दिसतंय की हे संकट जे आहे या संकटातून आपण बाहेर येत नाहीये, तर तेव्हा सुद्धा भक्तांनी अशी प्रार्थना केली पाहिजे, श्री कृष्णा तुमची जर इच्छा असेल की मी संकटात राहावं तर तुमची इच्छा पूर्ण होऊ दे. माझ्या अश्रूनी जर तुमच्या चेहऱ्यावर हास्य असणारे तर ते असू दे, पण मला फक्त तुमच्याकडून एकच गोष्ट हवी आहे की मला तुमची सेवा अखंडित करायची आहे. मला तुमच्या नावांचं, दिव्य नावांचं कीर्तन करायचं आहे, मला तुमच्या ज्ञानाचा प्रचार करायचा आहे. तर अशा तऱ्हेने आपली प्रार्थना श्री कृष्णांच्या प्रती असली पाहिजे. तर आता जे कर्म आहे, ज्ञान कर्मादी अनावृतम. तर कर्म म्हणजे काय? कुठलीही जे फ्रुटिव्ह ऍक्टिव्हिटी, की आपण म्हणतो की मी हे इतका जॉब करणार आहे, मला हे हवंय, याला फ्रुटिव्ह ऍक्टिव्हिटी म्हणतात. तर ही परत शुद्ध भक्ती होत नाही. आता काही जण असा विचार करतात की मी गणेश पूजा करीन किंवा मी दुर्गा माताची पूजा करीन, आणि हे जेव्हा मी
करीन तेव्हा माझं चॅन्टिंग जे आहे त्याची क्वालिटी सुधारेल. हा, म्हणजे इकडे आपण कोणावर अवलंबून राहतोय? दुसऱ्या देवतांवर आपण अवलंबून राहतोय. म्हणजे परत हे आपण कर्माच्या खाली येतं. किंवा आता मी योग करणार आहे, मी उद्यापासून रोज प्राणायाम करणार आहे, म्हणजे माझ्या भक्तीची जी क्वालिटी आहे, माझा फोकस जो आहे तो चांगला होईल. म्हणजे परत इकडे भक्ती ही प्राणायाम किंवा योग याच्यावर अवलंबून आहे. पण भक्ती कशी आहे? भक्ती कम्प्लिटली इंडिपेंडेंट आहे. भक्ती जेव्हा आपण करतो तेव्हा म्हणजे ते एक काय म्हणतात तसं तुमच्या इट्स भक्ती इज अ फंक्शन ऑफ द सोल. लक्षात ठेवा, प्रत्येक जण उत्तम भक्ती करण्यासाठीच बनलेला आहे. हं? आणि ज्याप्रमाणे आपलं नाकाचं कार्य काय आहे? श्वास घेणं, श्वास सोडणं. हे कार्य नाकाने केलं नाही तर काय होईल? आपला जीव जाईल माताजी. जीव जाईल. त्याचप्रमाणे आत्म्यानी जर आत्म्याचं कार्य काय आहे की भक्ती करणे, शुद्ध भक्ती करणे, आणि जर ती केली नाही तर काय होईल? आता आत्मा मरत नाही आपल्याला माहितीये, पण काय होईल? आपलं डिग्रेडेशन होईल. हा, डिग्रेडेशन होईल. परत आपल्याला हा जो मनुष्य जन्म मिळेलच का हे सांगता येणार नाही. तर आता हे मला इतकं सांगायचं होतं. आता वेळ आहे, आपण आत्ता वाचूया की नंतर वाचूया? किती वाजले? 4:10 वाजले वाटतं. हे तुम्ही सांगा मला. मी 1 मिनिट हे स्लाइड्स बघते. बरं, तुम्हाला समजलं का हे? हो माताजी. हो माताजी, समजलं. समजलं ना? काही प्रश्न आहेत का? माताजी हे श्रीकृष्णांचे प्रकाश रूपे कुठले आहेत सांगता येईल का? काय म्हटलं? श्रीकृष्णाचे प्रकाश रूपे म्हणजे तुम्ही याचं एक्सपान्शन म्हणताय का? नाही, ते जे अनुशीलनच्या खाली जे आहे ना. 1 मिनिट, मी जरा हे स्ट्रीमिंग बंद करते.